Good morning to all. Please submit your attendance in chat box. Please submit your attendance in chat box. Amruta, please submit your attendance. Okay. Okay, friends, we start the today's lecture. I am going to share the screen. Friends, screen is shared today's. Friends, screen is shared. Yes, sir. Okay. Thank you, Sanika. Okay. See here in last lecture we studied the magnetic field due to the carrying magnetic field due to current carrying coil. Coil is the circular coil. Circular coil is the endless coil. That is the starting point and ending point is the same. That is the known as a loop. Loop is the circle. Circle. Then the magnetic field at the center of the coil. Center of coil म्हणजे coil आपण घेतलेले आहे. इथं मी दाखवतो ही कॉईल आहे विच वॉज कॅरीज करंट आय. ही सर्कल आहे, लूप आहे आणि या सर्कलचा जो सेंटर आहे त्या सेंटरला आपण काय कॅल्क्युलेट करणार आहे, त्याचं मॅग्नेटिक फील्डचं स्ट्रेंथ कॅल्क्युलेट करणार आहे. मॅग्नेटिक फील्ड स्ट्रेंथ वी हॅव टू कॅल्क्युलेट ॲट द सेंटर. Okay, friend. Consider the circular loop of a radius r carrying current I. Let I be the flowing in anti-clockwise direction. That is anti-clockwise, opposite to clockwise direction. We have to find the magnetic field due to this current at the center of the loop. At center of loop मधलं magnetic field आपण calculate करणार आहे. Consider a loop is divided into number of a small element, each of a length dl. each element ची लेंथ किती आहे, dl आहे. आणि हा जो काही सर्क्युलर कॉईल आहे, सर्क्युलर लूप आहे, तो छोट्या लेंथ मध्ये डिवाइड करणार. प्रत्येकाची डिस्टन्स, प्रत्येकाचं लेंथ हे dl आहे. कन्सिडर the small element dl of a wire which is at a point A. According to Biot and Savar's law, magnetic field dB at a center O, that is the center of the loop, which will be given by, that is dB is equal to mu 0 divided by 4 pi I dl sin theta divided by r square. हा कोणाचा लॉ आहे, बायोट अँड सावर्टचा लॉ आहे. जरा डायग्राम बघूया आपण काय आहे डायग्राम मध्ये. इथं डायग्राम मध्ये बघितलं तर हा लूप आहे बघा. हा सेंटरला ओ आहे, ओ सेंटरला पॉइंट आहे. अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये आय करंट फ्लो होतोय आणि हा जो सर्क्युलर लूप आहे ऑफ रेडियस आर, हा आपण स्मॉल डीएल लेंथ मध्ये स्मॉल एलिमेंट मध्ये आपण डिवाइड केला आणि एक एलिमेंट घेतलेला आहे, ए या ठिकाणचा एलिमेंट घेतलाय ज्याची लेंथ काय आहे, डीएल आहे. आणि आपण हे जर आपण अँगल ड्रॉ केला म्हणजे दॅट इज द सेंटर ऑफ द एलिमेंट टू पॉइंट ओ आणि एलिमेंट डीएल ऑफ लेंथ डीएल याच्यामधला अँगल घेतला तर तो अँगल म्हणजे साइन ऑफ थीटा असणार आहे. पण इथं थीटा मात्र परपेंडिक्युलर दिसतोय म्हणजे इथं थीटाची व्हॅल्यू मित्रांनो काय येते, 90 येते. कुठल्याही ठिकाणी घेतला तुम्ही थीटा तर त्याची काय येते, 90 येते. हिअर द एलिमेंट डीएल ऑफ रेडियस and radius r, that is the are perpendicular to each other. हा जो आहे ना रेडियस r वेक्टर आणि dl याच्यामधला अँगल हा जो थीटा आहे तो 90 डिग्री आहे. आणि थीटा इज 90 डिग्री, साइन 90 इज इक्वल टू 1. त्यामुळे इथं साइन ऑफ थीटा बरोबर साइन ऑफ 90 होईल. साइन ऑफ 90 इज इक्वल टू 1 पुटअप केलं म्हणजे dB इज इक्वल टू म्यू 0 डिवायडेड बाय 4 पाय आय dl डिवायडेड बाय r स्क्वेअर होईल. हे म्हणजे काय झालं, एका स्मॉल एलिमेंट मुळे म्हणजे हा जो मी घेतलेला आहे एलिमेंट, जो डीएल लांबीचा एलिमेंट आहे, या एलिमेंट मधून करंट आय पास झाल्यामुळं या सेंटर जवळचं जे मॅग्नेटिक फील्ड आहे हे मॅग्नेटिक फील्ड इथं मिळालं आपल्याला. फक्त एका स्मॉल एलिमेंट मुळे मिळालं. आपल्याला माहित आहे हा पूर्ण लूप घेतला, ही पूर्ण जर कॉईल घेतली, ही पूर्ण कॉईल जर घ्यायची असेल तर आपल्याला इंटिग्रेशन घ्यावं लागेल. आणि ह्या इंटिग्रेशन मध्ये इथं आपल्याला इंटिग्रेशन घ्यावं लागेल. इंटिग्रेशन ऑफ डीएल होईल. आणि मित्रांनो इंटिग्रेशन काय होतं ते जरा बघा म्हणजे आपल्या लक्षात येईल. मी हे काढून टाकतो.
स्फिअर. इंटिग्रेशन काय येते बघा, स्फिअर that is according to the right hand thumb rule the magnetic field is directed outward the right angle to the plane and सगळीकडे right angle theta आपल्याला theta जो 90 अंशाचा दिसेल since the field due to all the element have the same direction and the net field is also the direction and hence the resultant magnetic field can be obtained by the integration घेतलं. आता total magnetic field at a point O or the center of the magnetic loop due to the whole loop आहे आणि इथं B घेतला thus B is equal to integration of dB which is equal to integration of mu 0 divided by 4 pi I dl divided by r square. B is equal to mu 0 divided by I इथं सगळा कॉन्स्टंट आहे बघा, mu 0 4 pi I dl r square हे सगळंच्या सगळं कॉन्स्टंट आहे, फक्त dl बाहेर राहील, इंटिग्रेशन ऑफ dl आणि इंटिग्रेशन ऑफ dl म्हणजे काय होईल जर मित्रांनो बघा जरा, इंटिग्रेशन ऑफ dl जर घेतलं तर हे पूर्ण लूप होईल आणि पूर्ण लूप म्हणजे काय झालं सांगा, सर्कमफरन्स ऑफ द सर्कल ऑफ रेडियस r झाला आणि सर्कमफरन्स किती आहे 2 पाय r आहे. म्हणजे इथं इंटिग्रेशन ऑफ dl बद्दल आपल्याला व्हॅल्यू काय पुटअप करता येते, 2 पाय r पुटअप केली. इथं व्हॅल्यू 2 पाय r पुटअप केली बघा, दॅट इज म्यू 0 I डिवायडेड बाय 4 पाय r स्क्वेअर इंटिग्रेशन ऑफ dl बरोबर 2 पाय r. हे 2 गेलं, इथं 2 आलं, इथं r गेलं मित्रांनो आणि पाय गेलं म्हणजे म्यू 0 I डिवायडेड बाय 2r आलं. म्हणजे इफ द सर्क्युलर लूप आहे आणि सर्क्युलर लूप हा n नंबर ऑफ टर्न्स असेल मित्रांनो, या सर्क्युलर लूप वरती n नंबर ऑफ टर्न्स असतील, इथं एकच नाहीये वायर, तर अशा आपल्याला n नंबर ऑफ लूप्स जर असतील अशा जस्ट सी अशा n नंबर ऑफ जर लूप असतील, इथं जर लूप्स जर डिफरंट असतील, n नंबर ऑफ लूप असतील, तर n नंबर ऑफ लूप असल्यानंतर आपल्याला काय होतंय बघा, n नंबर ऑफ लूप असेल आणि त्याच्यातून करंट I जर पास होत असेल तर आपल्याला काय घेता येईल, नंबर ऑफ लूप न फक्त गुणावं लागेल मित्रांनो आणि नंबर ऑफ लूप न गुणणार म्हणजे काय होणार बघा इथं, if there are the n number of loop of radius r the magnetic field at the center of the loop which will be the that is the B is equal to mu 0 n I. n न फक्त गुणलं बघा इथं, हा n न गुणला आणि n म्हणजे नंबर ऑफ लूपची संख्या जर वाढवली मित्रांनो तर आपल्याला काय दिसेल, ni mu 0 ni divided by 2r and which is directed at the right angle to the plane of the coil. आणि हे सगळंच्या सगळं राईट अँगल असेल, परपेंडिक्युलर टू रेडियस वेक्टर असेल or the perpendicular to plane containing the coil as well as the point as well as the radius vector. वेक्टरला या परपेंडिक्युलर मध्ये आपल्याला सगळ्याच्या सगळ्या गोष्टी दिसतील. ओके, आफ्टर वेल the second application that is the B is the next application